इथे आपण बघू शकतो आता मी याचे तांदूळ अनारशाचे तांदूळ अशा पद्धतीने दळून घेणार आहेत। आता मी ते वाळवून घेतलेले आहे। ते असे थोडे ओलसरच आहेत। आता ते ओलसर तांदूळ असल्यामुळे मी पटकन आता त्याला जास्त वाळू द्यायचे नाही आहेत। ते जास्त थोडे ओलसरच ठेवायचे तांदूळ अशा पद्धतीने बघू शकता। मी आता यांना फॅन खालीच वाळवून घेतलेलं आहे आणि आता याला आपण बारीक पीठ करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि अशा पद्धतीने आपण त्याला चाळून घ्यायचं आहे। इथे बघू शकता सुजीच्या चाळणीने छान बारीक चाळून घ्यायचं आहे। आता आपण हे चाळून घेतलेलं पीठ याला आता छान वाट्याने ते मोजून घेणार आहोत। वाटेने किती आपलं पीठ भरतं ते इथे बघू शकता। हे 2 हे 3 इथे बघू शकता हे 4 वाटे आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि आता हे अर्धी वाटे असे बहुतेक एखाद्या इथे बघू शकता। आता पीठ मोजून घेतलं। ह्या 5 वाट्या आपलं पीठ भरलेलं आहे। आता आपण गूळ बारीक चिरून आणि 2.5 वाट्या ते गूळ टाकून घेणार आहोत याच्यात। तर चला बघू मग येते किती महाग पडतंय ते ओरिजिनल तेल किती 1 किलो मध्ये अर्धा 400 ग्राम तेल पडतं। इथे बघू शकता अशा पद्धतीने थांबा। इथे बघू शकता आपण गूळ असा किसून घेतलेला आहे। आता 2.5 वाट्या आपण गूळ टाकून घेणार आहोत। ते बघू शकता आता 1 वाटी आपण याच्यात गूळ टाकून घेणार आहोत। आपण इथे टाकून घेतलेलं आहे तांदळाच्या पिठामध्ये। आता याला आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत। याचे अशा पद्धतीने त्याला असं छान चोळून घ्यायचं आहे। इथे बघू शकता आता आपण असं हे पीठ आहे ना एकत्र गूळ आणि तांदळाचं पीठ हे असं हातावर छान असं चोळून घ्यायचं आहे। एकजीव करून घ्यायचं आहे। सगळं पीठ आपल्याला असं करून घ्यायचं आहे। नंतर आपण याचे गोळे करून 2 किंवा 3 दिवस ठेवणार आहोत। अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत आता ह्या पिठाचे चोळलेल्या पिठाचे आणि आता आपण त्याला 2-4 दिवस डब्यात घालून ठेवणार आहोत मुरण्यासाठी। तर आपण याचे अनारसे बनवणार आहोत। इथे बघू शकता असे आपण अनारसे बनवलेले आहेत। बघा बघू शकता आपण इथे आता अनारसा आपण गोल करून याच्यात टाकलेला आहे तेलामध्ये। आता त्याच्यावर थोडं तेल सोडून घ्यायचं आहे। तेल टाकून घ्यायचं आजूबाजूने हे अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे। बघू शकता तुम्ही बघू शकता आपण ब्राऊन कलर झाला की त्याने आपले अनारसे तयार होतात।